आज बनाडत म्हणे दिवाळीना काजूना लाडू. तर ह्या लाडू काजू कतलीपेक्षा बी भारी लागतं एकदम, कारण मेन दूध पावडर मिक्स करले, मैदा वगैरे अजिबात घालेल नाही. तुम्ही जर बाहेरनं लाडू वगैरे खाशात ना, ते माझ्या बदबद पिठी घालीस आणि मैदा घालीस आणि पूर्ण घाण कर टाकलेलं असं अजिबात चव देत नाही. पण घरनं बनायली तर शुद्ध रासना मस्त. तर या लाडू मी इथला सोपा पद्धतीनं बनाडलेत ना, तर एकदम सोपा पद्धत महिनावाला जर लॉंग व्हिडिओ ना, तर एकदम डिटेलमा मी देखाडले चॅनलवर लॉंग व्हिडिओ जायला तुम्ही जायचं देखू शकतस. तर फक्त काही नाही, काजू या उन्मा सुकडीसन पीठ आहे करलीन तर आणि चांगला पाक मी करलीन तर एक तारी पाकाव मी करलीन तर आणि त्यांना आहे ना काजूनं पीठ करलं होतं ते पीठ मी टाकलीन तर पीठ टाकीस आणि मी कमी गॅसवर मिडियम गॅसवर त्याला 5 मिनटं मी मस्त कलचिलीन तर त्यांना 2 दूध पावडर पुढे टाकलीन. तर दूध पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला भाऊ इथे टाका, तुम्ही नाही बी टाकणार तरी पण चाली. आणि ना तुम्ही अल्युमिनियमनी किंवा जाड एकदम जाड बुन्नीकडे लिहाणी, कारण खाली लटकी जास म्हणून, कारण ही स्टीलनी कढई म्हणे जाड होती तरी पण खाली लटकी गी. तर आता या मिश्रणला थंड होऊ देस. मी देखा असं लाडू बांधलेस यावी घेत म्हणा मला मस्त लाडू तयार.